हाय हॅलो नमस्ते, मी प्रज्ञा. स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही चाललो आहे रवळनाथाच्या देवळात. आज उत्सव आहे रवळनाथाचा, दरवर्षी असतो, त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा आहे. तर मी आणि सुयोग आता निघालो आहोत देवळामध्ये जाण्यासाठी. तर चला आता आपण निघूया. तुम्हाला जरा थंड मिळालं जेवण ना, तरी मी दोन पंक्ती वाढत नाही. गरम जेवण चांगलं, अतिशय चांगलं सुखकारक मार्ग साधलेलं असतं. आशीर्वाद द्या. त्यांच्या जीवनात कोणती अडचण असेल, कोणाचा भक्तावा असेल, गर्मी असेल, बाधा असेल, आधी असेल, व्याधी असेल, ज्या वाईट वृत्त्या परिस्थिती असतील तेवढ्या सगळ्या दूर करा. सगळ्यांना उत्तम आयु आरोग्य लाभेल अशा प्रकारचा आशीर्वाद द्या. आणि त्यांनी दिलेली सेवा दिलाय तत्व तुमचा कृपा आशीर्वाद याही दाम्पत्याच्या मस्तकावर अशाच प्रकारे घेऊन त्या सगळ्यांच्या सगळ्या इच्छा सगळ्या आकांक्षा सगळी मनोरथ प्रमाणे संकेत पवार यांनी देखील अगत्यपूर्वक प्रेमपूर्वक प्रतिवर्षाप्रमाणे तुमच्या चरणाची श्रीफळ सुद्धा सगळ्यांच्या सगळ्या इच्छा सगळ्या आकांक्षा सगळी मनोरथ परिपूर्ण करा. त्यांना सुद्धा नोकरीत असेल, धंद्यामध्ये असेल, अन्य व्यवसाय असेल, त्याच्यामध्ये शेतीवाडीमध्ये चांगल्या प्रकारची प्रगती करता येईल, साधता येईल अशा प्रकारचा आशीर्वाद द्या. त्यांच्या देखील कुटुंबातील जी मुलं येतं शिक्षण आशीर्वाद याही दाम्पत्याच्या मस्तकावर अशाच प्रकारे देऊन या सगळ्यांच्या सगळ्या इच्छा सगळ्या आकांक्षा सगळी मनोरथ जीवनविषयीच्या सगळ्या संकल्पना सगळी स्वप्न परिपूर्ण व्हावी अशा प्रकारचा आशीर्वाद द्यावा द्या. त्याच्या जीवनात सुद्धा कोणती अडचण असेल, कोणाचा दुष्प्रभाव असेल, कर्मी असेल, बाधा असेल, आधी असेल, व्याधी असेल, सर्व काही दूर करा. याही कुटुंबाला अतिशय उत्तम आरोग्य लागेल अशा प्रकारे या दाम्पत्यानं तुमची सेवा करून तुम्हाला चरणाशी झिपळ अर्पण केलं आहे. तर मग तुमचा कृपा आशीर्वाद याही दाम्पत्याच्या मस्तकावर अशाच प्रकारे देऊ त्यांच्या सुद्धा सगळ्या इच्छा सगळ्या आकांक्षा सगळी मनोरथ जीवनविषयक पाहिलेली सगळी स्वप्न सत्या द्यावी पूर्ण व्हावी अशा प्रकारचा आशीर्वाद त्याला द्या. त्याच्या सुद्धा जीवनामध्ये उत्तम आयु आरोग्य लाभेल अशा प्रकारचा कृपा प्रसाद द्या. इकडे जेवणाची सोय केली बघू शकता तुम्ही. तर मी आता
आत्ताच आले आहे रवानाथाच्या मंदिरातून. जसं की व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच, रवानाथाचा उत्सव होता, वर्धापन दिन होता आज, जो दरवर्षीच असतो. आणि सत्यनारायणची पूजा देखील झाली. महाप्रसाद ते बनवत होते एक साईडला, ते सुद्धा व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं. सगळेजण सगळ्यांनी छान प्रकारे महाप्रसादाचा लाभ घेतला, जसं की आम्ही पण घेतला आहे. आणि आता आम्ही घरी आलो आहे. तर आमच्या देवळे गावामध्ये असे खूप सारे उत्सव होतच असतात, जो मी व्हिडिओद्वारे आता एक एक दाखवण्याचा प्रयत्न करतेच आहे. तर जसा की हा पण दाखवला रवानाथाचा वर्धापन दिन. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? आय होप की तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच असेल नक्की. तर व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं? लाईक करायचं, एक कमेंट करायची कसा वाटला उत्सव तो, आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचा, म्हणजे लोकांपर्यंत तो पोहोचेल आणि आम्हालासुद्धा सपोर्ट होईल तुमचा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं, बाजूला जे बेल आयकॉन दिलं आहे त्यावरती क्लिक करायचं ऑलवरती, म्हणजे मी असे छान छान उत्सव दाखवेन, व्हिडिओ शूट करून दाखवेन छान प्रकारे, त्याचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येईल. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.